शाब्दिक शाब्दिक माराकडे मला यायचंय. शाब्दिक मार द्यावा लागायचा मला. इंग्लिशवाली क्रिस्टोफर हॅम्प्टन ह्यांनी ट्रान्सलेट केली आहे. द ओरिजिनल इज ट्रान्सलेटेड रिटन बाय फ्लोरियन झेलन. कुठल्या भाषेत? फ्रेंच. हान भरपूर तापोणी घालल्या. याचा धसका वर्धनने पण घेतला होता. दिस पीपल हॅव ग्रोन थ्रू आउट. आय मीन सडनली एक दिवस मला द्यावं लागायचं त्यांना, कधी कधी मार द्यावा लागायचा, शाब्दिक मार. ओके. आणि जसं 5:15 5:30 जालें, हे ना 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 म्हाका बेगीन पावपाक जाय, म्हाका रिहर्सलीक वचपाक जाय, दक्षा खातले. आणि मला इतका सायलंट ट्रीटमेंट मिळाला की काहीच नाही, नो तापवणी, नो. तर मला ते खायला लागला. अरे मला ओरडा ना प्लीज. लाईव्ह म्युझिक करताना सगळ्यात मोठी मजा असते म्हणजे जिथे स्टेजवर जे चाललेलं असतं त्या अनुषंगाने तुम्हाला म्युझिक थोडं बदलता पण येतं आणि तिथे भरपूर खेळ करता येतात. स्टॉक म्युझिक करताना ती मजा येत नाही आहे. किती सांगपाचें. नमस्कार, गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडंट मीडियाच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करतो. मी ऋषिकेश सावंत. गेले अनेक वर्ष गोव्यातील नाट्य चळवळीला, नाट्य विश्वाला उभारी देण्यासाठी, एक प्रोत्साहन देण्यासाठी गेली अनेक वर्ष कला अकादमी गोवा राज्य नाट्य स्पर्धा आयोजित करते. अ गट असेल, ब गट असेल, कोकणी नाट्य स्पर्धा असेल, अशा अनेक नाट्यस्पर्धा कला अकादमी आयोजित करते. त्यातीलच एक विशेष बाब म्हणजे काल कला अकादमीच्या अ गट मराठी राज्य नाट्य स्पर्धेचा निकाल जाहीर झाला आणि त्यामध्ये मांगिरेश यूथ क्लब यांची निर्मिती असलेलं फादर हे नाटक त्याच्यामध्ये सरस ठरलं, अव्वल ठरलं आणि फादर या नाटकाला सर्वोत्कृष्ट नाटक हा किताब प्राप्त झाला. इतकंच नव्हे तर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट अभिनेता, त्याचबरोबर उत्कृष्ट नेपथ्य आणि त्याचप्रमाणे नंतर क्रमाने प्रमाणपत्र जे आहेत, उत्तेजनार्थ पारितोषिकं ही देखील या नाटकाला मिळाली. आणि याच संदर्भात फादर हे नाटक कसं घडलं या संपूर्ण निर्मितीच्या प्रक्रियेबद्दल बातचीत करण्यासाठी संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे फादर या नाटकाची. सगळ्यात सुरुवातीला आपण नाट्यसंस्थेचे अध्यक्ष यांच्याशी आपण बातचीत करूया की हे यश त्यांना कसं काय वाटतंय, त्यांची काय फिलिंग आहे, एकंदर संपूर्ण ग्रुपच्या वतीनं त्यांची काय भावना आहे, काय बोलताय. नमस्कार. आमच्या मांगेरीश यूथ क्लबला एक नाटकाची परंपरा आहे. म्हणजे आमचा मांगेरीश यूथ क्लब एक नाटक, आर्ट अँड स्पोर्ट्स फील्डमध्ये वावरतो. गेली 51 वर्ष आम्ही वावरतो आहे. या अगोदर आमच्या क्लबने अशी जुनी दर्जेदार नाटकं जी सादर केलेली आहेत. म्हणजे आम्ही स्पर्धात्मक स्टेजवरती पण काम केलं आहे आणि आपलं उत्सवी रंगभूमी तिथे पण काम केलेलं आहे, प्रायोगिक व्यावसायिक उत्सवी इथे. सो आम्हाला ती एक परंपराच आहे. म्हणजे आमच्या गावाला, मंगेशी गावाला एक ती दिनानाथ मंगेशकर, हो हो, मास्टर दिनानाथ मंगेशकर आले, पंडित जितेंद्र अभिषेक झाले, त्याच्यानंतर दामजीमाम मंगेशकर म्हणून, त्यानंतर पुढची पिढी म्हणजे गुलाब मंगेशकर म्हणून, ती गोव्याची, ती पहिली मला वाटतं दिग्दर्शिका होती. आणि त्याच्यानंतर मी हिच्याबरोबर काम केलेलं आहे, दक्षाबरोबर गोव्यात. सो पहिली दिग्दर्शिका ती होती गुलाब मंगेशकर, आम्ही आका म्हणायचो तिला. आणि तसे आमच्या त्या उत्सवी रंगभूमीवर अनेक कलाकार तयार झालेले होते. उदाहरणार्थ सदानंद भिडे म्हणून, मग ॲडव्होकेट राजू मंगेशकर जे आता आहेत आमच्या क्लबचे संस्थापक सदस्य, त्यानंतर बिपिन मंगेशकर आहे, त्यानंतर माझे वडील संगीत नाटकात काम करायचे, आम्ही संगीत नाटक पण तिथे व्हायचं मंगेशीला. सो ती एक परंपरा आम्हाला आहे. सो आणि 2001 पासून आम्ही स्पर्धात्मक रंगभूमीवर काम करायला सुरुवात केली आहे. आणि यंदा मला जेव्हा दक्षा आणि वर्धन भेटला त्यावेळेला मला एक काहीतरी वेगळं करायचं होतं. म्हणजे नाटकाची लेवल जी कुठे पोचले ते आमच्या सभासदांना मला दाखवायची होती, म्हणजे नाटक कुठे पोचलं आहे. आणि योगायोगानं मला दक्षा भेटली, वर्धन भेटला. सो दक्षा NSD करून आलेली. सो मला तिच्याकडून ती अपेक्षा होती की काहीतरी आमचे जे सदस्य आहेत त्यांना वेगळं काहीतरी बघायला मिळेल. या आशेने मी जे तिच्याकडे पाहिलं आणि त्याचं सार्थक झालं असं मला वाटतं. दक्षा शिरोडकर या NSD पासआउट, म्हणजे आपल्या गोव्यातील NSD पासआउट होऊन आलेल्या एक विद्यार्थिनी, आणि नुकतंच त्यांनी पासआउट झाल्यानंतरचं हे पहिलं नाटक.
NSD हा विषय आला म्हणून सांगतो. NSDची नाटकं भरपूर फायनान्स, भरपूर पैसे खर्च होतात. फायनान्शियल तुम्हाला कसं वाटलं हे नाटक? तुम्हाला यांचा फायनान्स परवडला का? एक मी दुसऱ्या अर्थाने म्हणतो की दक्ष आणि आमचा दुसरा घोडा आहे तो वर्धन, याच्यावरती पैसे लावायला मला काहीच हे वाटत नाही आहे. हो, रेसमधले घोडे आहेत माझ्यासाठी ते मी सांगू शकतो. थँक्यू. खूप चांगल्या पद्धतीने आणि मनमोकळेपणाने तुम्ही गप्पा मारल्यात. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक हे पारितोषिक मिळवलेल्या दक्षा शिरोडकर आपल्यासोबत आहेत. नाट्य निर्मितीच्या प्रक्रियेबद्दल जास्त करून त्यांच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. दक्षा, अगदी सुरुवातीचा पहिला प्रश्न. प्रत्येक दिग्दर्शकाला वाटतं की आपण हे नाटक करावं, शेक्सपियरचं नाटक करावं, किंवा अनेक नाटकं आहेत आपल्यासमोर आज की आपल्याला ती नाटकं करावीशी वाटतात. फादर हे नाटक निवडण्याची प्रक्रिया काय होती? कधी तुला हे पहिल्यांदा नाटक मिळालं? अनेक नाटकं तुझ्या डोक्यामध्ये असतील की आपल्याला ही करायची आहेत, ही नाटकं सगळी मला करायची आहेत ॲज अ डिरेक्टर म्हणून, ॲज अन ॲक्टर म्हणून. पण या वर्षीच्या या नाट्यस्पर्धेमध्ये फादर हे नाटक निवडण्याचं कारण काय? दिग्दर्शिका म्हणायचं का रे? दिग्दर्शक आपण हे ठेवूया. अच्छा, ठीक आहे चालेल. तर फादर डायरेक्टर आणि डायरेक्टरच असतं. हां, पण मराठीत आहे ना दिग्दर्शिका म्हणू शकतो. चला ठीक आहे. फादर नाटक मला वाटतं एक योगायोग होता खरं म्हणजे. मी ॲक्च्युली वेगळं नाटक निवडलेलं स्पर्धेला. म्हणजे झालं असं की स्पर्धेला नाटक एंट्री करायची आहे. मी जस्ट वर्धनला कॉल केला कारण मी नुकतीच आलेली आणि मला एज सच मी कुठल्याही संस्थेशी जोडलेले नाही आहे किंवा माझा पर्सनली असा स्वतःचा ग्रुप वगैरे नाही आहे. तर त्यामुळे वर्धनला मी जस्ट कॉल केला, मेसेज केली. अँड आय वॉज ऑल्सो ट्रॅव्हलिंग टू पोरवोरीम, काहीतरी एका ह्याच्या जजिंगसाठी बोलवलेलं. तर वर्धनला जस्ट मेसेज केलं की अरे काय करतो आहेस? तो म्हणाला की मी काही यंदा तरी काही करत नाही आहे, तुला वाटतं का काही करायचं आहे का? करू शकतो सोबत, तू करतेस तर मला आवडेल म्हणायला लागलं करायला. तर मी म्हटलं असं काही मी चूज करून नाही ठेवलं आहे, पण आपण सिलेक्ट करू शकतो. काय काय नाटकं आहेत म्हटलं डोक्यात माझ्या जी चालू असतात आणि त्यातलं लिस्ट मी त्याला सांगितलं. मी म्हटलं रिसेंटली स्टोन नावाचं एक नाटक मी वाचलं आहे एडवर्ड बॉन्डचं. तर म्हटलं त्याचे फक्त कॉपीराईट्स आपल्याला घ्यावे लागतील, बट तो मोठा काही इश्यू नाही आणि खूप इंटरेस्टिंग नाटक आहे. मी त्याला म्हटलं एक जवळजवळ 5-6 कॅरेक्टर्स आहेत त्याच्यात, पण इंटरेस्टिंग पात्र आहे, नाटक आहे आणि आजच्या काळाला जाणारं असं नाटक आहे. म्हटलं ठीक आहे, मग तू करू शकशील का ट्रान्सलेशन आणि हे ते? तर म्हणाला की हो मी प्रयत्न करतो, जमेल म्हणायला लागला. तर एंट्री टाकायची का? मी म्हटलं हो टाक. केदारशी आपण बोलतो म्हणाला. मी म्हटलं कुठली संस्था? तर म्हणायला लागला मांगेरीश यूथ क्लब. म्हटलं ठीक आहे, केदारशी बोल आणि एंट्री टाकून दे. आणि मग एंट्री टाकली, सगळं झालं आणि स्टोन नाटकाची आम्ही कॉपी काढली आणि त्याच्यानंतरसुद्धा आम्ही विचार करत होतो. दुसरी नाटकं पण आम्ही लिस्ट आऊट केली होती. त्यात इवन आपलं हे नाटक, सॉरी मी नाव विसरते आहे, ते पण माझ्या डोक्यात खूप आहे नाटक. द चेअर्स नाटक आम्ही काढलेलं. त्यानंतर काय त्या नाटकाचं नाव मी विसरते. एनिवेज चेअर्स पण लिस्टमध्ये होता. मी म्हटलं वर्धन परत रिचेक करा, कारण 5 दिवस असतात नाटक बदलायला. आणि करता करता असं झालं की डॉक्टर समीर मोने ज्यांनी स्क्रिप्ट ट्रान्सलेट केली, अनुवाद केली आहे, त्यांचा कॉल वर्धनला आला. ते म्हणाले की अरे काय करतोय यंदा? तर वर्धनने म्हटलं की दक्षा डिरेक्ट करते, ती नुकतीच NSD करून आली, तिने एक नाटक चूज केले स्टोन. म्हणाले तुम्ही ते करण्यापेक्षा तुम्ही फादर का नाही करत? तर वर्धन म्हणाला की तुम्ही तिला डिरेक्टली पाठवा PDF स्क्रिप्टची. तर त्यांनी मला मेसेज केला आणि पाठवली PDF आणि मी तुरंत वाचून काढली. जवळजवळ मला वाटतं मी 1-1.5 तासात वाचली. आणि वाचल्यावर मला असं झालं की नो, दिस इज समथिंग आय कॅन एक्सप्लोर. अँड त्या नाटकात इतके भयंकर एलिमेंट्स होते आणि मी पहिल्याच रीडिंगमध्ये मला असं झालं की दिस इज समथिंग आय कॅन एक्सप्लोर टू डिफरंट लेवल. आणि वर्धनला मी डायरेक्ट मेसेज केला, म्हटलं आपण फादर करू, ते मागे घे. आणि वर्धनने रातोरात मेसेज केला आणि त्यात पण असं झालं होतं की संस्थेचा काहीतरी स्टॅम्प कोणाकडे तरी असतो,
ते कुठेतरी आउटडोर गेले होते आणि मग स्टेमचा फोटो काहीतरी पाठवला आणि असं झालं की अगदी कट टू कट झालेलं की एंट्री म्हणजे नाटक बदलायचं आणि कट टू कट चाललेलं सगळं पेपरवर्क करायचं आणि ते झालं त्यावेळेस. अँड दॅट्स हाव फादर एंटर्ड. अँड देन अपघाताने घडलं. सो तो टाईम जसं म्हणतात ना की नक्षत्र जुळून येतात आणि टाईम सगळा जुळून येतो. सो त्यावेळेला तसं झालं होतं आणि झाली एंट्री झाली. अँड देन आय स्टार्टेड माय रिसर्च वर्क अबाउट म्हणजे त्याच्या स्क्रिप्ट वाचला बिकॉज इट्स अ ट्रान्सलेटेड स्क्रिप्ट. आय वेंट टू द इंग्लिश ट्रान्सलेटेड स्क्रिप्ट कारण इंग्लिशवाली क्रिस्टोफर हॅम्प्टन ह्यांनी ट्रान्सलेट केली आहे. द ओरिजिनल इज ट्रान्सलेटेड रिटन बाय फ्लोरियन झेलर. कुठल्या भाषेत आहे? फ्रेंच. इट्स अ फ्रेंच प्ले आणि 2019मध्ये ते फिल्ममध्ये रूपांतरित झाली होती स्क्रिप्ट. फ्लोरियन झेलरनेच डिरेक्ट केलेली आणि त्या फिल्मला अकॅडमी अवॉर्ड आहे. अँटनी हॉपकिन्स यांना ज्यांनी फादरचा रोल केलेला त्यांना अकॅडमी अवॉर्ड आहे. 2019ची फिल्म आहे अँड फिल्म इज स्टील अवेलेबल ऑन ॲमेझॉन प्राईम राईट ॲमेझॉन प्राईम. सो इट्स अ वंडरफुल स्क्रिप्ट वंडरफुल. इवन द मूवी इज एक्सिलंट मूवी. तर अँड डिमेन्शिया हा असा विषय होता. नाटकाच्या विषयाकडे आपण येऊया पण त्याच्या आधी मला या नाटकाच्या दुसरी जी स्टेप आहे की चला आता वर्धन तर ऑलरेडी तुला अप्रोच झाला होता किंवा तुम्ही दोघं कॉन्टॅक्टमध्ये होता म्हणून तो एक ऑफकोर्स तो कास्टमध्ये असणारच. पण शेफाली असेल नंतर प्राजक्ता असेल कास्टिंग कशी ठरली ह्या रोलसाठी ही काम करणार किंवा एकंदर कास्टिंगची काय प्रोसिजर होती कास्टिंग कशी झाली? तर झालं असं की हिचा तर हिला माहिती होतं की मी गोव्यात आहे आणि झालं असं की मी ॲक्च्युली एक वर्कशॉप ऑर्गनाईज करणार होते आणि तो काही कारणामुळे पोस्टपोन झाला आणि त्या वर्कशॉपमध्ये हिने एंट्री टाकलेली शेफालीने. तर ती सहज मला विचारलं की तू यंदा काही करतेस का आणि मी तिला म्हटलं की करते आहे पण थांब म्हटलं मी तुला सांगते काय ते मला थोडं फिगर आउट करू दे काय काय ते. आणि जेव्हा मी फादर वाचली आणि म्हटलं काही काही पात्र अशी डोळ्यासमोर येऊन जातात तसं माझ्या डोळ्यासमोर आलं आणि मी हिला लगेच मेसेज केला ही आणि प्राजक्ता. कारण ह्या दोन मुली ज्या होत्या त्या माझ्या डोळ्यासमोर येत होत्या. कारण मी ऑलरेडी वर्धन मला म्हणत होता की तू स्वतः रोल कर. मी म्हटलं नाही कारण म्हटलं जेव्हा मी डिरेक्शनमध्ये जाते तेव्हा मी फुल्ली डिरेक्शनमध्येच असते. मी म्हटलं एक पाय इथे एक पाय नाही तसं मी नाही करू शकत म्हटलं. बिकॉज आफ्टर कम्प्लिटिंग माय NSD आय गॉट टू नो द इम्पॉर्टन्स ऑफ डुईंग वन थिंग ॲट अ टाईम. कारण डेफिनेटली पुढे जाऊन कदाचित माझ्याकडे इतकं नॉलेज असेल की मी दोन्ही करू शकते बट आय वूड नॉट चूज टू डू दॅट. कारण हो सध्याच्या स्थितीला कारण इट्स अ वास्ट थिंग. डिरेक्शन ही अशी गोष्ट आहे की तुमचं डोकं भयंकर कुठे चालत असतं. तर द लेवल ऑफ पेशन्स यू नीड इज म्हणजे खूप भयंकर पेशन्स लागतं त्यासाठी. तर मी वर्धनला आधीच म्हटलं की दॅट वी विल आय नीड प्रॉपर कास्टिंग ज्यांना मी डिरेक्ट करेन मी त्याला सांगितलं सर. सो शेफालीला मी कन्फर्म केलं. देन आय स्पोक टू प्राजक्ता अवेलेबल नव्हती गोव्यात. मग तिचे डेट्स तिला मी तुरंत स्क्रिप्ट पाठवली. मग 2 दिवसात तिने परत रिप्लाय केला. मी तिला विचारलं की तू आहेस का अवेलेबल. देन शी सेड की येस आय शी लाईक द स्क्रिप्ट अँड देन शी सेड लाईक आय वूड लाईक टू बी द पार्ट ऑफ द प्रोजेक्ट. आणि देन वर्धन होताच अँड देन शशी वॉज ऑल्सो इन कनेक्ट विथ मी बिकॉज ऑफ दॅट वर्कशॉप. तर मी डिरेक्टली शशीला म्हटलं की इन हो अँड देन दॅट्स हाऊ द टीम वॉज फॉर्म. वर्धन कुठल्या रोलसाठी तुम्हाला विचारत होता की तो रोल तुम्ही करा? नाही वर्धनला मी आधीच मला ॲनीचा पात्र ॲनी जी मुलगी असते त्याच्या कॅरेक्टरसाठी तो मला म्हणालेला की तू ॲनीचा पात्र कर. पण मी म्हटलं की जर आम्हाला ॲक्टर मिळतच नाही तरी मी ॲनी नाही करणार. मी केलं तर मी लॉरा करणार पण ॲनी मी अजिबात नाही करणार. काय कारण? बिकॉज it's a character with a different complex element and then later on I understood that जेव्हा मी इनिशियली म्हटलं की लॉरा करू शकते then I realized की मी लॉरा पण करू शकले नसते. बिकॉज both this character अल्टिमेटली इन द प्रोसेस डेफिनेटली स्क्रिप्ट वाचताना ते वाटत नाही की काय कॉम्प्लेक्सिटी आहे नाटकाची पात्रांची. पण मला असं वाटायला लागलं की मी दोन्ही कॅरेक्टर म्हणजे जमले नसते मला डिरेक्शन करता करणं. कारण ते स्विच होणं खूप डिफिकल्ट असतं. अँड
सिन्स इट इज ॲक्टर्स इज अ व्हेरी इंटरनल प्रोसेस, डिरेक्टर्स इज अ व्हेरी एक्सटर्नल प्रोसेस. सो डिरेक्टर जेव्हा बघतो काय काय गोष्टी इट्स ऑलवेज फ्रॉम आउटसाईड, म्हणून ॲक्टर कधी कधी असा फ्रस्ट्रेट होतो की अरे मला नको, माझं आतून चाललं आहे काहीतरी, मी कॅरेक्टरसोबत जवळ पोचलं आहे आणि तू कशाला मला थांबवलं, असं जेव्हा ॲक्टरचं होतं तेव्हा समजायचं की ॲक्टर आता मुरला आहे त्या गोष्टीत आणि त्याला तोडणं गरजेचं आहे. कारण ती जी रिहर्सलची प्रोसेस असते त्यात टोटली तो कॅरेक्टरमध्ये घुसणं पण प्रॉब्लेम असतो. सो असं पण व्हायचं आणि मला ते करणं अजिबात शक्य नव्हतं. सो दॅट्स वाय आय चोज की येस दिस विल बी माय टीम अँड देन आय स्टार्टेड वर्किंग विथ देम. येस. दुसरा प्रश्न, गेली 6 वर्ष मला असं वाटतं की तू NSDमध्ये ट्रेनिंग घेतेस, म्हणजे ॲक्च्युली कोविडचा काळ, कोविड कोर्स आहे पण तो लॉकडाऊनमुळे 2 वर्ष एक्सटेंड झाला. काय वाटतं तुला, बरं झालं की वाईट झालं? कारण 3 वर्षाचा कोर्स असतो, तुला 6 वर्ष घालवायला मिळाली NSDमध्ये. हो म्हणजे खूप कारण आताचे जे सेंटर्स आहेत, वाराणसी असेल, बँगलोर असेल, तिथे एक वर्षाचा सर्टिफिकेशन कोर्स आहे आणि NSD जे आहे मेन सेंटर नवी दिल्लीचं, तिथे 3 वर्षाचा कोर्स आहे. मरतात लोक तिकडे ॲडमिशन घेण्यासाठी, हजारोनं ॲडमिशनसाठी रांग असते, तिथे तू सिलेक्ट झालीस. 3 वर्षाचा कोर्स होता पण तुला 6 वर्ष फुल लेंथ मिळाली. काय वाटतं? काय आता म्हणायचं, काय त्याच्यात सगळं वरती लिहिलेलं असतं. पण मला वाटतं मी भयंकर ग्रो झाले त्या प्रोसेसमध्ये, कारण ॲक्च्युली लॉकडाऊनने खूप घडवलं. स्पेशली आमची बॅच ही एक आगळी वेगळी बॅच होती, कारण 18 मुली बॅचमध्ये, ते सुद्धा वामन केंद्रे सरांनी सिलेक्ट केलेल्या. म्हणजे त्यावेळेस वामन केंद्रे सर होते. 26चा इंटेक असतो पण 18 मुली, म्हणजे असं मुलींची मेजॉरिटी होती आणि 8च पोरगे होते बॅचमध्ये. तर म्हणजे असं नाटकच नाही आहे ज्यात 18 मुली आहेत किंवा अशी स्क्रिप्टच नाही आहे भारतात ज्यात मुली 1-2 पात्र असतील, ती सुद्धा लीडमध्ये भयंकर मुश्किल होतं आपल्याला फिमेल ओरिएंटेड स्क्रिप्ट मिळणं. तर आमच्या बॅचने भयंकर स्ट्रगल केलं आहे. म्हणजे NSDत 6 वर्ष आम्ही खूप लढलो, ऑनलाईन क्लासेस व्हायचे, त्याचा विरोध केला आम्ही, कारण थिएटर ऑनलाईन होणं पॉसिबल नाही आहे. आणि तुम्ही, कारण आमचा NSDचा कोर्सच असा आहे की 80% ऑफ प्रॅक्टिकल अँड 30% ऑफ थिओरी. तर त्यामुळे तुम्ही ऑनलाईन काय काय प्रॅक्टिस करणार. डेफिनेटली काही म्हणजे इनिशियली असं होतं की चला एक्सप्लोर करूया ऑनलाईन, ते ठीक आहे, 1 महिना चाललं, बट देन डेफिनेटली पॉसिबलच नव्हतं करणं. मग तुम्ही 18 मुलींनी एखादं नाटक क्रिएट करावं असं नाही वाटलं का? क्रिएट झालं का की 18 मुली असतील? तेच सांगते ना, त्यात 18 मुली होत्या आणि त्यात 8 डिरेक्शन स्टुडंट्स होत्या. 8 डिरेक्शन मुली होत्या आमच्या बॅचला, त्यातली मी एक. म्हणजे मी NSDमध्ये ॲक्टर म्हणून सिलेक्ट झाले होते ॲक्टिंग स्पेशलायझेशनसाठी, आणि तिथे जाऊन मी 2nd इयरमध्ये डिझाईन डिरेक्शनसाठी शिफ्ट केलेलं माझं स्पेशलायझेशन. आणि हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट. मी रिस्क पण घेतलेलं, कारण NSDमध्ये ॲक्टिंगसाठी लोक मरतात, त्या स्टेजवर काम करणं, कारण तुम्हाला खूप स्कोप मिळतो आणि खूप तुम्हाला प्रसिद्धी मिळते. डिरेक्शनचं कसं आहे की तुम्हाला आपटून धोपटून सगळं जे काही असतं ते करावं लागतं. तुम्हाला हे पण माहिती नसतं की कुठले टीचर येणार आहे गायडन्ससाठी, तुम्हाला किती स्ट्रगल करायचं आहे, काय बजेट मिळणार आहे काम करायला. कधी कधी असं पण व्हायचं की कोणच येत नाही आणि आम्ही करतोय आमचं स्वतःचं काय काय करत राहतो. बट डिरेक्शनमध्ये शिफ्ट केल्यानंतर मला माझ्यातलं जे पोटेन्शियल आहे ना ते सापडायला लागलं. आय सडनली रिअलाइज दॅट आय हॅव सो मच इनसाइड मी अँड दॅट कम्स फ्रॉम माय रिजन, from Goa, from the place where I belong, and everything started coming in my work. म्हणजे ज्याला सेलिब्रेशन म्हणतो, ज्याला कलर्स म्हणतो, किंवा ज्याला म्हणजे दुःखाला सुद्धा आपण किती सेलिब्रेशनने दाखवतो किंवा किती आपण दुःख म्हणून नाही दाखवत, पण ते एक असं दुःख असतं की ते होऊन जातं आणि नंतर वी सेलिब्रेट. सो हा जो एलिमेंट आहे ना तो लोकांनी माझ्या कामात पाहिला अँड देन दे स्टार्टेड टॉकिंग अबाउट माय वर्क की दिस इज हाऊ युअर वर्क इज सीन अँड दिस कम्स फ्रॉम युअर प्लेस वेर यू बिलॉंग. अँड अल्टिमेटली इट इज लाईक दॅट. वेन यू आर इन अ नॅशनल प्लॅटफॉर्म, what matters is representing the place where you belong from. आणि ते माझ्यासोबत होत गेलं. सो प्रोसेस भयंकर सुंदर होता NSDचा. म्हणजे सुरुवातीला मला असं वाटायचं की काय चाललं आहे, खूप स्ट्रगल व्हायचा स्पेशली लॉकडाऊनमध्ये. बट लॉकडाऊनमध्ये आय स्टार्टेड इवन कनेक्टिंग टू माय सेल्फ, माय बॉडी,
fitness and all these things. So that was also an achievement for me, and I got to know that the more you shred, the more you sweat, that's how I think. म्हणजे माझं कधीच असं होत नाही की मी काहीतरी लिहिते आहे आणि हे करते आहे, बट द मोर आय एम वॉकिंग, द मोर आय एम ऑब्झर्विंग, तसे माझ्यासाठी आयडियाज यायला लागतात. अँड दॅट्स हाव आय फील, दॅट्स हाव आय मेक थिंग्स. सो या नाटकाच्या प्रक्रियेकडे पुन्हा एकदा येऊया. द फादर हे नाटक तू तिकडे डायरेक्शन आणि डिझाईनचा कोर्स केलास. याआधी देखील तू कला अकादमीची स्टुडंट राहिलेलीस, रेपर्टरी कंपनीची, त्याच्यानंतर मुंबई युनिव्हर्सिटीची, बरोबर? नाही, कला अकादमीची स्टुडंट नव्हते. अच्छा. मी रेपर्टरीमध्ये 2 प्रोडक्शन्स केले आहेत. रेपर्टरीमध्ये 2 प्रोडक्शन्स केले आहेत. कला अकादमीचा कोर्स मी जॉईन केलेला 1 वर्षाचा, बट अल्टिमेटली आय हॅड टू लीव इट फॉर मुंबई युनिव्हर्सिटीला गेली. मुंबई युनिव्हर्सिटी आय वॉज देअर. आय डिड माय पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन मुंबई युनिव्हर्सिटी, लोककला अकादमीमध्ये. गणेश चंदनचे होते त्यावेळेस. ह्या नाटकाच्या संदर्भामध्ये, डिझाईन आणि डायरेक्शनच्या संदर्भामध्ये काय अशा गोष्टी तुला, म्हणजे तुझ्या पद्धतीनं डिझाईन आणि डायरेक्शन हे कशा पद्धतीनं तुला सोपं करून आम्हा प्रेक्षकांना सांगता येईल की या नाटकाच्या संदर्भातलं डिरेक्शन माझं ह्या अँगलचं होतं किंवा अशा प्रक्रियेतनं मी गेले, आणि प्लॉट काय होता नाटकाचा, कशा पद्धतीने, थोडक्यात? ओके, ठीक आहे, चालेल. तर माझा प्लस पॉईंट ॲज अ मेकर आहे की सिनोग्राफी सेट. हां, नक्कीच कॉस्ट्यूम असेल, त्याचबरोबर सेट असेल, ह्या दोन्ही गोष्टी सुद्धा कशा मिक्स. हो, माझा प्लस पॉईंट असा आहे की मी जेव्हा पण स्क्रिप्ट वाचते, सो एव्हरी डिरेक्टर हॅज गॉट द्या प्लस पॉईंट्स विथ वन टेक्निकल थिंग. देर विल बी अ डिरेक्टर ज्याचा लाइटिंगचा एलिमेंट स्ट्रॉंग असेल, देर विल बी अ डिरेक्टर ज्याचा कॉस्ट्युमचा एलिमेंट स्ट्रॉंग असेल, देर विल बी अ डिरेक्टर ज्याचा सेटचा एलिमेंट स्ट्रॉंग असेल, अभिनयाचा असेल. येस. सो माझा डिझाईन डिरेक्शन म्हणजे सेट सिनोग्राफी हा जो एलिमेंट आहे तो माझा स्ट्रॉंग आहे. म्हणजे मी नाटक करताना मला लोकाल्स किंवा माझा डिझाईन काय असेल नाटकाचा तो मला क्लिअर होत जातो. सो तशा मी लाईन्स ड्रॉ करायला लागते, स्केचेस बनवायला लागते. अँड इनिशियली जेव्हा माझं केदार आणि वर्धनची आमची इनिशियल जेव्हा मीटिंग झालेली, तेव्हा मी ग्रुपमध्ये कोण कोण आहेत, कोण कोण नवीन, म्हणजे कोण कोण त्यांचे बॅकस्टेज आर्टिस्ट आहे ह्याच्याबद्दल जाणून घेतलेलं. तर त्यांनी बाप्पाचा आमचे मोहनदास चारी यांचा रेफरन्स दिलेला. मग अजून एक आर्टिस्ट आहे त्याचा पण रेफरन्स दिलेला. अँड देन म्युझिकसाठी दिलीप सरांचा रेफरन्स दिलेला केदारने. तर अशी सगळी जी टेक्निकल टीम आहे ह्याच्याबद्दल मी जाणून घेतलेलं इनिशियली, कारण ही टेक्निकल टीम मला रिहर्सलला हवी असते. त्यांना मी सतत इनपुट देत राहते की हे असं असं मी इमॅजिन करते आणि ह्याला आपण कसं टेक ऑफ करायचं. तर कधीच असं होत नाही की मी पूर्ण नाटक बसवते अँड देन फायनली येऊन सगळेजण ॲड होतात, तसं कधीच नसतं. एव्हरी टेक्निकल पर्सन इज इन्व्हॉल्व फ्रॉम डे 1 इन द प्रोडक्शन. पण कसं आहे की बिकॉज आय एम वर्किंग विथ अ एमेच्युअर ग्रुप, आणि बाय द वर्ड एमेच्युअर आय डझंट मीन दॅट की अनप्रोफेशनल नाही म्हणायचं आहे मला. तर एमेच्युअर ग्रुपमध्ये असं असतं की दे हॅव द्या 9 to 5 जॉब, त्याच्यानंतर ते लोक रिहर्सलमध्ये येतात. आणि मी अशा सेटअपमधून आले जिथे मी एकदा घुसले नाटकात की माझ्या डोक्यात तोच विचार चालू असतो. मग मला काहीच जेवण नको, चहा नको, काही नको. तर हे माझ्या डोक्यात नेहमी चालायचं. तर जेव्हा मला कळलं की बाप्पा सेट करतोय, आणि असं झालं की एक रिहर्सल मी केदारच्या घरी घेतली होती मंगेशीला, आणि तिथे त्याने अशी एक स्पेस बनवली आहे जी अत्यंत नाट्यात्मक आहे. म्हणजे वेगवेगळे लोकल्स आहेत तिथे, आणि त्यांनी सांगितलं की ही स्पेस ह्यांनी बनवली आहे, मोहनदास चारी यांनी. म्हटलं वा, इंटरेस्टिंग आहे हे सगळं जे काही केलं आहे ते. आणि मग तिथेच मला वाटलं की हा माणूस, माझं जे डोकं चाललं आहे हा माणूस करू शकतो म्हणून. आणि मी ह्यांना पकडलं आणि मी 5व्या दिवशी, म्हणजे फक्त रीडिंग चाललेलं, 5व्या दिवशी मी ह्यांना सांगितलं की ह्या स्पेसमधला जो आमचा मटेरियल असेल, जो फर्निचरचा मटेरियल असेल तो स्टीलचा असेल. कारण नाटक शेवटी जाऊन हॉस्पिटलमध्ये एंड होतो. आणि माझं कसं आहे की आपण जेव्हा कुठलीही सेट प्रॉपर्टी चूज करतो, इट हॅज अ लँग्वेज.
इट हॅज टू बी अ व्हेरी लिनियर लँग्वेज, कारण ते मिक्स होता कामा नये. म्हणजे मी प्लॅटफॉर्म पण म्हणजे मी फाली ह्याचं हे पण कपड्याचं पण हे वापरते, ॲट द सेम टाईम मी रिअल डोर पण वापरते. तशी लँग्वेज मी कधीच तयार नाही. जर मी हायपर रिअलिझममध्ये जाणार तर मी तसाच डिझाईन तयार करणार. म्हणजे जितकं रिॲलिटीकडे जाणारं डिझाईन असेल तितक्या रिॲलिटीकडे मी जाईन. तर स्केचेस मी त्यांना इनिशियली शेअर केले. मग नाटकाचे जे स्टेज मॅनेजर होते आणि सेट प्रॉपर्टी ज्याने हँडल केले, फरहाद शेख म्हणून आहे, सो त्याला मी फॉरवर्ड केला डिझाईन. त्याने मग मॉडेल बनवला अँड विथ द मॉडेल वी स्टार्टेड डिझायनिंग की ह्याचं मटेरियल काय असेल, काय मटेरियल असणार आहे. इवन केदारला मी सजेस्ट करायचे आधी पूर्ण पॅक करायचा का फक्त फ्रेमवर्क ठेवायची. देन करता करता हळू तो सेट डिझाईन तयार व्हायला लागला. बट इनिशियल जेवढ्या माझ्या डोक्यात आयडिया यायच्या, इवन माझ्या डोक्यात कलर्स जे येतात तर मी शेअर करायचे अँड देन आय यूज टू गेट द इनपुट अँड देन वी यूज टू वर्क ऑन दॅट. दिग्दर्शक एक अशा पद्धतीचा शिक्षक असतो की म्हणजे त्याला ज्या गोष्टी हव्या असतात तो त्या पद्धतीनं अभिनेत्याकडून किंवा अभिनेत्रींकडून तशा पद्धतीनं करून घेतो. पण सुदैवानं शेफाली असेल, त्याचबरोबर आपला सर्वोत्कृष्ट अभिनयाचं पारितोषिक मिळालेला वर्धन कामत असेल, त्यांना शिकवण्याची वेगळी गरज नाही आहे. त्यांची थॉट प्रोसेस त्यांना माहिती असतं की आपण कशा पद्धतीनं आपलं कॅरेक्टरायझेशन ते बरोबर ओळखतात. शेफालीसुद्धा शिकते आहे नाटकाच्या याच्यातून. कुठल्या अशा गोष्टी आहेत किंवा भाषेच्या संदर्भात देखील असतील, मराठी लँग्वेज गोव्यात समप्रमाणात कोकणीबरोबर चालते, पण तरीसुद्धा मराठी भाषा आणि त्यांच्याकडून करून घेण्यातलं काम, कुठल्या गोष्टी तुला ठळकपणे तुला आत्ता सांगाव्याशा वाटतात शेफालीच्या आणि वर्धनच्या, त्याचबरोबर प्राजक्ताच्या? सो तसं बघायला गेले तर ऑल 4 ऑफ एक्सेप्ट वर्धन. प्राजक्ता पास्ड आउट ललित कला केंद्र, शेफाली स्टडिंग इन गोवा कॉलेज ऑफ थिएटर आर्ट्स. शशी पवार जो आहे तो मुंबई युनिव्हर्सिटी पास आउट आहे अँड ही इज अ लेक्चरर इन PS कॉलेज फोंडा. सो तो गोव्यात ऑलमोस्ट मला वाटतं 7 वर्ष झाली तो गोव्यात आहे. तर दिस पीपल हॅव गॉट प्रॉपर एज्युकेशन ऑफ थिएटर एक्सेप्ट वर्धन. बट वर्धनचा जो एक्सपिरियन्स आहे दॅट काउंटेड फॉर मी अ लॉट. वर्किंग विथ देम was not a big struggle as such, but माझ्यासाठी connecting everybody to the character and giving them that kind of exercises was a big task. स्पेशली ॲनीचा जो पात्र आहे, ॲनी जी मुलगी असते तिची मेच्युरिटी आणि तिचं एज, आणि शेफालीची जी मेच्युरिटी आणि जी एज आत्ता तिची आहे, तर तसे एक्सरसाइजेस देणं किंवा तसे नोट्स तिला देणं आणि ते तिने आत्मसात करणं, हा जो तिचा प्रोसेस, डेफिनेटली ती सांगणार काय प्रोसेस होता, पण माझ्यासाठी ॲनी इनिशियल ऑलमोस्ट नाटकाची रिहर्सलच्या इनिशियल 15 दिवस मला ॲनी दिसतच नव्हती तिच्यात. अँड आय वॉज व्हेरी डिसअपॉइंटेड विथ शेफाली बिकॉज आय वॉज ऑलमोस्ट कवरिंग द बेसिक्स. म्हणजे आत्ता तुम्ही जे म्हणाला त्याचा एक्झॅक्ट कॉन्ट्रडिक्टरी आय वॉज डुईंग विथ शेफाली बिकॉज आय वॉज वर्किंग विथ हर आफ्टर 2 years. जे स्वार्थपरायण केल्यानंतर उत्कृष्ट अभिनयाचं हां दुसरं तिला मिळालेलं. अँड दॅट टाईम डेफिनेटली दॅट कॅरेक्टर वॉज कम्प्लिटली डिफरंट, बट दिस कॅरेक्टर नीडेड दॅट मॅच्युरिटी, नीडेड दॅट स्टेबिलिटी, ऑल दॅट थिंग. सो मला इनिशियली खूप मी डिसअपॉइंट होते शेफाली बरोबर, बट आय वॉज कॉन्फिडंट इनफ दॅट शी विल टेक अ लीड बिकॉज शी इज दॅट ॲक्ट्रेस अँड जी म्हणजे अभ्यास करत नाही असं नाही, शी भयंकर अभ्यासू मुलगी आहे आणि ह्यामुळे ती डेफिनेटली आय कॅन सी हर फ्युचर, आय कॅन सी वेअर शी विल रीच. प्राजक्तासोबत मी पहिल्यांदा काम करते आहे, बट आय ऑलवेज रेझोनेट विथ प्राजक्ता बिकॉज हाऊसमध्ये आम्ही सोबत म्हणजे मी एक्झिट घेते तेव्हा ती एंट्री झाली होती हाऊसमध्ये, बट समवेअर वी हॅड दिस काइंड ऑफ व्हेरी what to say, very fresh energy sharing of each other. म्हणजे तिचं काम मी सतत पाहायचे बघायचे अँड आय हॅव ऑलवेज लाईक्ड हर वर्क ऑन स्टेज. जरी मी तिचं खूप कमी काम पाहिलं आहे, बट आय हॅव ऑलवेज लाईक्ड हर वर्क. स्पेशली स्टेजवर जो आवाज हवा असतो किंवा ज्याला म्हणतो आपण थिएट्रिकल व्हॉईस जो म्हणतो,
सो तो जो बेज असतो किंवा जो रेझोनन्स हवा असतो स्टेजवर, ती प्रोजेक्शन म्हणा किंवा एक बेज काम करतो, स्पेशली बाईचा जो, कारण नेहमीच आम्ही हाय टोनवर बोलत राहतो, सो तिच्या आवाजाचा जो स्ट्रॉंग पॉईंट आहे. आणि शेफाली हॅज ऑलवेज स्ट्रगल विथ दॅट. But one thing I can guarantee about both of them, like they are such a dedicated actors. I'm like very lucky to have them both, and the tendency to surrender in front of the director. I mean, questions astat. They both had questions, a lot of questions in their mind. But ultimately, questions सोबत एक जी टेंडेन्सी असते की माझ्या डोक्यात जे काही चाललंय किंवा मी जे काही बघते ते आत्मसात करून त्याला करणं, हे खूप मोठं टास्क असतं. आणि म्हणजे शेफालीचं डेफिनेटली तुम्ही इवन रिव्ह्यूमध्ये ऐकलं असेल, तिच्या आवाजाबद्दल खूप लिहिलं गेलेलं. बट समवेअर यू नो द डे वेन आय टोल्ड हर की यू हॅव चेंज्ड, वॉट शी चेंज्ड वॉज हर व्हॉइस दॅट डे, अँड दॅट वॉज समथिंग रिअली नाईस फॉर मी. आय मीन आय कुड, इट वॉज अ सरप्राईज फॉर मी की हिने काहीतरी हिच्या आवाजात बदललं आहे, अँड दॅट इज वर्किंग फॉर द कॅरेक्टर ऑफ एनी. आणि ते तिने केलं. हो, नाही नाटकाच्या दिवशी नाही, रिहर्सलमध्ये ज्या दिवशी मी तिला म्हटलं 15 दिवस ऑलमोस्ट ती कॅरेक्टर तिला मिळत नव्हता, आणि 16व्या दिवशी जेव्हा ती एंटर झाली, आय कुड सी द स्टेबिलिटी इन हर आईज, आय कुड सी द स्टेबिलिटी इन हर वॉइस, अँड दॅट डे आय जस्ट आस्क्ड हर, तू किती टॅबलेट बीन घेऊन आयला, किती केला तू वेन शेफाली, असं मी तिला विचारलेलं. सो दॅट समथिंग व्हेरी, अँड ओनली ॲक्टर लाईक them can do this. Same with Prajakta, same with Shashi, same with Vardhan. These people have grown throughout. I mean, सडनली एक दिवस मला द्यावं लागायचं त्यांना, कधी कधी मार द्यावा लागायचा, शाब्दिक मार. ओके, शाब्दिक माराकडे मला यायचंय. शाब्दिक मार द्यावा लागायचा मला, पण कसं व्हायचं की दिल्यानंतर जे ते लोक लीप घ्यायचे ना, तो अप्रतिम लीप असायचा.